Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. गेली 2 वर्ष हा बाजार इथं भरतो, जवळजवळ 2 वर्ष पूर्ण झाले. तेव्हा कोणाला सुचलं ना, पत्रकारांना सुचलं ना, नागरिकांना सुचलं. जेव्हा दीपक केसरकर बोलले सौंदर्याला बाधा येते, तेव्हा ते विषय का. आणि हा बाजार फक्त काही तासांचा होतो. सकाळी 8ला येतात, रात्री 10ला बाजार संपतो. फक्त काही तासांचाच विषय आहे हा. काय कायमस्वरूपी बाजार तिथं नाहीये, फक्त तासांचा विषय आहे. म्हणजे जवळजवळ 14 तास, सकाळी 8 ते रात्री 10ला बाजार पूर्ण संपलेला असतो. लगेच त्याची साफसफाई होते. एवढे दिवस म्हणत होता तलावात कचरा टाकतील, पण तलावात एक पान सोन असतं भाजीचं. एवढ्या प्रकारे बाजारात शिस्तबद्ध भरवला जातो. माझ्या तो म्हणता हा तुमचा बाजार हा चांगला स्तुत्य आहे. लोकांचंही मत आहे की मोदी तलावाच्या काठी एक दिवस आठवडा बाजार भरला कोणतीही हरकत नाही, कारण तिथे लाईटचा खर्च वाचतोय, लोकांची सुरक्षेचा प्रश्नही मिटतो आहे. मग तुमची भूमिका गेले महिनाभर किंवा 2 वर्ष जी आहे ती भूमिकेला तुम्ही न राहता एखाद्या मंत्री सांगताय आणि एकाधिकारशाहीप्रमाणे बाजार हटवताय, त्याला भाजप गप्प का राहते, का लोकांच्या पाठीशी राहत नाही तुम्ही. कारण लोक थेट येऊन हा बाजार अत्यंत योग्य आहे, मोदी तलावाच्याच काठी तुम्ही म्हणताय तसं 2 वर्ष ठीक आहे, हरकत नाही. लोकांना सुरक्षा, महिलाही सांगतात, महिलांच्या पेपरला वाचलाय, महिलांनी स्वतः स्टेटमेंट दिले हा बाजार इथेच असायला हवा आणि सांगतात की जागा नाही. मग तुम्ही भूमिकेशी ठाम का नाही. भाजप हॉकर्स युनियन सुद्धा लढते की इथेच व्हायला हवा. जनतेला हवा आहे का, तुम्हालाही हवा आहे, आम्हालाही हवा आहे. मग एका व्यक्तीच्या सांगण्यावरून किंवा व्यापाऱ्यांच्या ह्याला तुम्ही का रोखत नाही, का बाजार तुमचा पर्याय बाजार उभा करत नाही तुम्ही. तुम्हाला आता मी सांगतो, ते म्हणतात तुम्ही केसरकरांना ठणकावून का सांगत नाही. मी तुम्हाला सांगतो, मी जवळजवळ 3 प्रेस घेतल्या बाजार या विषयावर. मध्यंतरी त्यांचे जिल्हाध्यक्ष असताना शिंदे सेनेचे सुद्धा आम्ही आमची भूमिका मांडली की बाजार तिथंच भरवा. या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत, नाहीतर जर बाजार हल्ला तर त्याचा आम्हाला भारतीय जनता पार्टी विरोध राहील. मी प्रत्येक वेळी सांगत आलो आणि अजूनही सांगतो, बाजारात तिथंच भरवला गेला पाहिजे. दीपक केसरकरने बाजार हलवून दाखवावा. व दीपक केसरची कुंडली जर नाही ओपन केली आणि दीपक केसरकर काय चीज आहे हे सर्वांसमोर नागरिकांसमोर नाही आणलं तर तुम्ही बघा. त्याच्यामुळे बाजार हलवून दाखवावा एवढं मी या ठिकाणी सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.